बेसुमार जंगलतोडीमुळे प्राण्यांबरोबरच पक्ष्यांचे देखील प्रचंड हाल होत आहेत. पक्ष्यांना आपले भक्ष्य शोधण्यासाठी मानवी वस्तीकडे धाव घ्यावी लागत आहे. असाच एक जंगली बहिरी ससाना येवला शहरातील कापड बाजारात प्रसाद खांबेकर यांच्या राहत्या घरात आढळलाय. बुधवारी सकाळी खांबेकर यांना घरातील खिडकीजवळ एक वेगळा पक्षी दिसून आला. खिडकीत इतर पक्ष्यांसाठी दाणे पाणी ठेवलेले असल्यानं हा देखील पक्षी ते खाण्यासाठी आला असेल असं सुरुवातीस वाटलं. त्यानुसार त्यास पाणी आणि खाद्य दिलं. परंतु या पक्षाच्या हालचाली आणि रंगरूपावरून हा साधारण पक्षी नसल्याचं खांबेकर यांना जाणवल्यानं त्यांनी येवला वनविभागात ही माहिती कळवली. त्यानुसार राजापूर वनविभागचे वनपाल प्रताप पाटील हे त्यांचे सहकारी वनरक्षक विजय टेकनर, समाधान सोनवणे, पंकज नागपुरे यांच्यासह खांबेकर यांच्या निवासस्थानी आले. त्यांनी हा पक्षी बघितला असता तो जंगली बहिरी ससाना असल्याचं त्यांनी सांगितलं. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या पक्षास ताब्यात घेऊन त्यास पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बाविस्कर यांच्याकडे तपासणी करून पक्षी हा सदृढ असल्याची खात्री झाल्यानंतर त्या पक्षास वन विभागाच्या हद्दीत नेऊन मोकळ्या आकाशात सोडून देण्यात आलाय.